नमस्कार. मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते बघतोय. बऱ्याच वेळा काय होतं, एकतर मेथीची भाजी कडवट होते किंवा जर ती चांगली झाली तर त्याचा कलर जो आहे तो काळपट होतो. तर यासाठी काही टिप्स मी इथं सांगितलेले आहेत. तर सुरुवातीला आपण साहित्य बघूयात. तर इथं मी घेतले एक जुडी मेथी. आता मेथीची फक्त पानं काढून स्वच्छ निवडून घेतले. अजून मेथीची भाजी मी धुतलेली नाही आहे. जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हाच मी भाजी धुवून घेईन. आता इथं घेतलं मी अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्यात, 2 चमचे घेतले मी भाजलेले शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि 1 गड्डी इथं मी घेतला आहे ठेचलेला लसूण. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असतील ज्या की छान अशा मी ठेचून घेतलेले आहेत. आणि इथं घेतले मी 2 चमचे भिजवलेली मूग डाळ. मूग असो किंवा मटकीची डाळ असो, जी आवडत असेल ती घाला, पण शक्यतो भिजवून वापरलेली चांगली, कारण ती पटकन शिजते आणि एकदम मऊसूतसुद्धा होते. त्यामुळे भाजीसुद्धा अगदी फार अशी ड्राय होत नाही. तर आता मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता पालेभाज्या बनवण्यासाठी त्याला जास्तीचं तेल वापरायची गरज नाही आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा वापर इथं करू शकता. आता तेल छान असं गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान असं फुलून द्यायचं आहे किंवा जिरं तुम्ही लसणामध्ये कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इथं मी घेतला ठेचलेला लसूणसुद्धा तेलामध्ये छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता लसूण परतल्यानंतर याच्यामध्ये घालायची हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. आणि किंवा जर तुम्ही तुकडे करून घालण्यापेक्षा जर क्रश करून घातली किंवा लसणाबरोबर जर खलबत्त्यामध्ये कुटून घातली तर त्याचीसुद्धा चव खूप छान लागते. पण जर लहान मुलं खाणार असतील तर शक्यतो तुकडे करूनच घाला, म्हणजे ते खाताना भाजी खाताना मिरचीचे तुकडे वेगळे काढले तरीसुद्धा चालतील. तर आता याच्यामध्ये घालायचे पाव चमचा हळद. हळदीमुळे भाजीचा जो कलर आहे तो चेंज होत नाही आहे, तसाच हिरवा राहतो आणि भाजी चवीलासुद्धा उत्तम लागते. आता सगळे जे मसाले आहेत ते छान असे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायची भिजवलेली मूग डाळ. आता मूग डाळ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण मूग डाळ अगोदर 2 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आणि मग नंतर मेथीची भाजी घालायची. कारण मेथीची भाजी आहे ती पटकन वाफवली जाते आणि मग डाळ कच्ची राहते. तर त्यासाठी अगोदर आपण इथं मूग डाळ वाफवून घेऊयात आणि मग मेथीची भाजी घालणार आहोत. आता मूग डाळसुद्धा तेलामध्ये छान अशी परतून घेतली. याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं आपल्याला याची छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून मूग डाळ पटकन वाफवली जाईल. आता याच्यामध्ये आपण अजून मीठ घातलेलं नाही आहे. जेव्हा भाजी शिजेल तेव्हा नंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता मूग डाळसुद्धा छान अशी बऱ्यापैकी वाफवली आहे. परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, साईडनी तेल सुटलेलं आहे, म्हणजे डाळसुद्धा बऱ्यापैकी शिजली आहे. आता परत एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायची स्वच्छ धुतलेली मेथीची पानं. आता मी इथं 1 जुडी मेथी घेतली. मेथी जरी तुम्हाला कढई भरून दिसत असेल तर ती शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी खूप म्हणजे खूप कमी होते. अगदी 30 ते 40% भाजी होते. त्याच्यामुळे जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची असेल तर डाळीचं प्रमाणसुद्धा थोडं जास्त वापरलं तरीसुद्धा चालेल. आता भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जसजशी भाजी तुम्ही तेलात परतत जाल तसतशी भाजीची क्वांटिटी कमी होत जाते. छान अशी भाजीसुद्धा माझी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झाली आणि आता याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं एकदम कमी गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये अजूनही मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ आपण शेवटी टाकणार आहोत भाजी शिजल्यानंतर. जर तुम्ही अगोदरच मीठ टाकलं तर आपण जितकी भाजी कढईमध्ये दिसते तितकं मीठ टाकतो आणि शिजल्यानंतर भाजीची जी क्वांटिटी आहे ती कमी होते आणि मग भाज्या खारट होतात. त्यामुळे शक्यतो पालेभाज्या बनवताना मीठ सगळ्यात शेवटी वापरायचं. हे बघा, भाजी किती होती आणि किती झाली तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे आणि भाजीसुद्धा आपली छान अशी बऱ्यापैकी शिजलेली आहे. याला परत एकदा छान असं मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ. आता भाजी पूर्ण शिजली. याच्यापेक्षा जास्त कमी क्वांटिटी याची होत नाही आहे, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून परत एकदा याला 2 मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये छान असं शिजवून द्यायचं, म्हणजे जे मीठ घातले त्याची चव सगळीकडे भाजीला अगदी सारखी लागेल. आणि मेथीची भाजी निवडत असताना भाजी अजिबात सुरीने किंवा विळीने चिरायची नाही. भाजी निवडूनच घ्यायची. चिरल्यानंतरसुद्धा भाजी कडवट होते आणि त्याची जी चव आहे तर ती मेथीची भाजी जितकी कडवट असते त्याच्यापेक्षा जास्त कडवट लागते. तर हे बघा, पाणी पूर्णपणे शोषून घेतले, अजिबात याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आहे. आणि आता याच्यामध्ये घालते मी 1 ते 1.5 चमचा भाजलेले शेंगदाण्याचं कूट. आता कूट वापरताना थोडंसं जाडसर वापरायचं, म्हणजे खाताना शेंगदाण्याचे क्रंच दाताखाली आले की छान लागतात. जर तुमच्याकडे कूट घालत नसतील, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण कुटामुळे सुद्धा भाजीचा कडवटपणा कमी होतो.
आणि एकदम खमंग अशी मेथीची भाजी आपली इथं बनवून तयार झाली. तुम्ही ऑफिसच्या डब्यासाठी असो किंवा मुलांच्या स्कूलच्या टिफिनसाठी असो, अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.